वर्षीय युवकाला कोरोनामुळे जिवंतपणीच मृत घोषित केल्याप्रकरणी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांना विचारले असता त्यांनी याबाबत सर्व चौकशी करून दोषींवर कारवाई केली जाईल व कोणालाही पाठीशे घातले जाणार नाही असं सांगितले आहे. फलटण तालुक्यातील एका युवकाचा कोरोना बरा झाल्यानंतर त्याच्या घरी आईला त्याच्या आरोग्य यंत्रणेकडून फोन गेला की तो त्यांचा मुलगा मृत घोषित केला आहे म्हणून. खरं पाहायला गेलं तर ही धक्कादायक बाब आहे आणि हे कोणते नक्की आरोग्य यंत्रणेच्या कुठल्या माध्यमातून तो फोन गेला तर याची चौकशी मी करतो. त्यासंबंधी जे आमचे वैद्यकीय अधीक्षक आहेत त्यांनाही याविषयी विचारणा करतो आणि नक्की प्रकार काय घडला याचा अगोदर शोध घेतो आणि शोध घेऊन जर का ते चुकीचं काही झालं असेल तर आम्ही त्याला निश्चितच नियमाप्रमाणे कार्यवाही करू. आम्ही कोणालाही पाठीशी घालणार नाही आणि जे योग्य आहे या प्रकरणामध्ये ते प्रशासनाला जे योग्य वाटतं तो निर्णय घेऊन आम्ही कार्यवाही करू.